खासदार नवनीत राणा पोलिसांच्या ताब्यात आहेत, तर शिवाजी महाराजांच्या पुतळ्यावरनं आता वाद रंगताना पाहायला मिळतोय. हा वाद आता वाढलेला पाहायला मिळतोय. राणांच्या घराबाहेर कार्यकर्त्यांनी मोठी घोषणाबाजी केली. घराबाहेर पोलिसांचा मोठा फौज फटा तैनात करण्यात आलाय. शिवाजी महाराजांच्या पुतळ्यावरनं वाद झाला. खासदार नवनीत राणा सध्या पोलिसांच्या ताब्यात आहेत. खासदार नवनीत राणा पोलिसांच्या ताब्यात असल्याचं कळतंय. शिवाजी महाराजांच्या पुतळ्यावरनं हा वाद सुरू झाला. त्यानंतर राणा दाम्पत्यालाही नजर कैदेत ठेवण्यात आलं होतं. याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी अनिरुद्ध दवाळे यांनी. अमरावतीच्या राजापेठ येथील उडान पुलावर बेकायदा हा शिवाजी महाराजांचा पुतळा बसवल्यानंतर आता रवी राणांना जे आहे ते पोलिसांनी स्थानबद्ध केलं होतं. मात्र आता जर पाहिलं तर आता सकाळपासून पहिल्यांदाच आमदार रवी राणा जे आहेत त्यांच्या घराच्या आवारामध्ये आल्याचं पाहायला मिळत आहे. सध्या जर पाहिलं तर सध्या कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात घोषणाबाजी जे आहे ते करत आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाचा जो आहे तो जयघोष करत आहे. त्यामुळं मोठ्या प्रमाणात सध्या आमदार रवी राणा यांच्या घराबाहेर जे आहे ते वातावरण तापल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. पोलिस जे आहेत ते आपल्या बंदुका घेऊन इथे जे आहेत ते रवी राणा यांच्या घराच्या गेटवरच दाखल झाल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. मोठ्या प्रमाणात या बाजूने जर पाहिलं तर तिकडे SRP सुद्धा तैनात करण्यात आलेली आहे आणि त्यामुळं मोठ्या प्रमाणात सध्या इथे वातावरण जे आहे ते तापलं आहे. पोलीस नेमकं आमदार रवी राणांना नेमकं कुठे घेऊन जातात हे पाहणं आता खऱ्या अर्थानं औत्सुक्याचं ठरणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सागर ताडेसामी आणि अनिरुद्ध दवाडे, झी मीडिया, अमरावती. प्रचंड मोठ्या प्रमाणात इथं कार्यकर्ते एकत्र जमलेले आहेत. घोषणाबाजी सुरू आहे. नवनीत राणा देखील घोषणाबाजी करताना पाहायला मिळत आहेत. तर रवी राणा काही वेळासाठी घराबाहेर आले होते. त्यानंतर त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं असल्याची शक्यता आता व्यक्त केली जाते. अधिक माहिती जाणून घेऊ. आमचे प्रतिनिधी अनिरुद्ध दवाळे सध्या आपल्या संपर्कात आहेत. अनिरुद्ध, सध्या काय परिस्थिती आहे? सध्या जर पाहिलं तर सध्या नवनीत राणा यांच्या घरामध्ये सकाळपासूनच मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते जे आहेत ते जमायला सुरुवात झाली होती आणि मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते नवनीत राणा यांच्या घरामध्ये जमा होत असल्यामुळे पोलिसांनी जे आहे ते अनेक कार्यकर्त्यांना सध्या अटक केलेली आहे. त्यांना पोलीस आता सध्या घटनास्थळी घेऊन गेलेले आहे. मात्र नवनीत राणा यांना सुद्धा अटक करण्याचा जो आहे तो प्रयत्न पोलिसांतर्फे करण्यात आला होता. मात्र नवनीत राणा यांना अद्याप तरी अटक केलेली नाही. पोलिसांच्या गाडीपासून नवनीत राणा ज्या आहेत त्या परत आपल्या घरात गेलेल्या आहेत. आता नवनीत राणा यांना परत पोलीस अटक करतायत की घरातच स्थानबद्ध करतायत हे पाहणं आता खऱ्या अर्थानं औत्सुक्याचं ठरणार आहे. अनिरुद्ध, घोषणाबाजी मोठ्या प्रमाणात देण्यात येते, ताब्यात घेण्यात आलंय रवी राणा. सध्या जर पाहिलं तर मोठ्या प्रमाणात इथे घोषणाबाजी कार्यकर्ते करत आहे आणि अनेक कार्यकर्त्यांना पोलीस जे आहे ते अटक करायला सुरू केल्यानंतर कार्यकर्त्यांमध्ये एक वेगळीच ऊर्जा जी आहे ती निर्माण झाली. त्यांनी मोठ्या प्रमाणात सरकारच्या विरोधात असेल किंवा पालकमंत्र्यांच्या विरोधात असेल घोषणाबाजी करायला सुरुवात केली होती आणि त्यामुळं पोलिसांनी कार्यकर्त्यांमध्ये काहीशी बाचाबाची सुद्धा झाल्याचं चित्र आपल्याला इथं पाहायला मिळालं. नवनीत राणा ह्या स्वतः मोठ्या प्रमाणात आक्रमक झाल्या होत्या आणि त्यांनाही पोलीस ताब्यात घेण्याचा प्रयत्न करत होते. मात्र सध्या तरी नवनीत राणा यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं नसल्याचं जे आहे ते चित्र आहे. अनिरुद्ध, पुतळ्याचा हा वाद, पुतळा हटवण्यात आला, त्यानंतर हा वाद अधिकच चिघळल्याचं पाहायला मिळालंय. कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात इथं जमलेले आहेत. पोलिसांनी अडवलं नाही कार्यकर्त्यांना कुठलं? सकाळी जेव्हा पोलिसांनी इथे रवी राणा यांच्या घरासमोर रात्री 3:30 जो आहे तो आपला मोठा बंदोबस्त लावला होता आणि त्यानंतर सकाळी 6 कार्यकर्ते नवनीत राणा रवी राणा यांच्या घरामध्ये येण्यासाठी सुरुवात झाली होती. अनेक कार्यकर्ते छुप्या मार्गाने का होईना ते रवी राणा यांच्या घरामध्ये शिरले होते आणि त्यामुळं याचा अंदाज कुठेतरी पोलिसांना घेता आला नसावा आणि त्यामुळंच हे कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात इथं जमल्याचं जे आहे ते चित्र पाहायला मिळतं. सध्या तरी दोनही बाजूनं रवी राणांच्या घराच्या दोनही बाजूनं येण्या जाण्या जी आहे ती नागरिकांना असेल किंवा कार्यकर्त्यांना असं बंदी घातण्यात आलेली आहे. पोलिसांनी रवी राणांच्या घराला जे आहे ते सध्या छावणीचं स्वरूप दिलेलं आहे. दोनही बाजूनं बॅरिकेडिंग करून हा रस्ता पूर्णपणे बंद केल्याचं सध्या चित्र आहे. पण अनिरुद्ध, एवढ्या मोठ्या संख्येनं कार्यकर्ते मुळात जमलेच कसे? त्यांना पोलिसांनी अडवलं नव्हतं का? पोलिसांना आवडताच आलं नाही ह्या मोठ्या संख्येनं आलेल्या कार्यकर्त्यांना? नक्कीच, आता सध्या कोरोनाचे नियम लागू असल्यामुळे 5 लोकांना जमण्याची जी आहे ती बंदी घातली झालेली आहे.
तरी पण इथे कार्यकर्ते एवढ्या मोठ्या प्रमाणात जमले तरी कसे हा खरा प्रश्न अजूनही आहे. कारण पोलिसांचा चोख बंदोबस्त इथे आहे तरी सुद्धा कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात इथे जमलेले आहे. त्यामुळे हे खऱ्या अर्थानं पोलिसांचं अपयश जे आहे ते मानावं लागेल. आणि त्यामुळेच या मोठ्या प्रमाणात रवी राणांच्या घरात कार्यकर्त्यांनी गर्दी केल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळालं. सध्या शहरात कसं वातावरण आहे, कारण राजापेठ परिसरातला पुतळा हटवल्यानंतर तणाव निर्माण झाला होता, त्यानंतर शहरातलं वातावरण कसं आहे? हां, नक्की आता जर पाहिलं तर सध्या शहरामध्ये वातावरण जे आहे ते तणावपूर्ण शांतता आहे. राजापेठच्या उड्डाणपुलावर पोलिसांचा जो आहे तो बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. उड्डाणपुलाच्या खाली सुद्धा आणि राजकमल चौकात या सर्व परिसरामध्ये मोठा बंदोबस्त जो आहे तो पोलिसांनी तैनात करण्यात आलेला आहे. आणि त्यामुळं आता सध्या अमरावती शहरात तणावपूर्ण शांतता सध्या पाहायला मिळत आहे. अनिरुद्ध, कार्यकर्त्यांकडनं काही प्रतिक्रिया मिळू शकली आहे किंवा नवनीत राणा स्वतः काही प्रतिक्रिया देत आहेत? नवनीत राणा यांची जी आहे ती आपल्याला प्रतिक्रिया मिळालेली आहे. नवनीत राणा यांनी ठाकरे सरकारवर मोठ्या प्रमाणात आपला जो आहे तो आक्रोश व्यक्त केलेला आहे. कारण शिवाजी महाराजांचा जो पुतळा आहे तो पुतळा ठाकरे सरकारच्या दडपशाहीने तो पुतळा हटवल्याचा आरोप त्यांनी केलेला आहे. आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणात ठाकरे सरकारवर नवनीत राणा यांनी आगपाखड केल्याचं चित्र आपल्याला सध्या पाहायला मिळत आहे. नक्कीच. अनिरुद्ध, तुम्ही आमच्यासोबत असेच राहा. सध्या पालकमंत्री आणि मविया सरकार विरोधात इथं जोरदार घोषणाबाजी देण्यात येते. नवनीत राणा यांनीही सरकार विरोधात घोषणाबाजी दिलेली आहे, केलेली आहे. प्रचंड मोठ्या संख्येनं इथं कार्यकर्ते जमलेले आहेत. मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. रवी राणा यांच्या घराबाहेर छावणीचं स्वरूप प्राप्त झालंय. कार्यकर्ते देखील मोठ्या संख्येनं इथं जमले. शिवाजी महाराजांचे पुतळा जे गेल्या 4 दिवस आधी राजापेठ उड्डाणपूलवर स्थापना केली होती, शिवभक्तांनी शिवप्रेमी प्रेम करणारे शिव छत्रपती शिवाजी महाराजांवर प्रेम करणारे असे भक्त लोकांनी जे गेल्या 3 वर्षापासून छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासाठी ती जागाची परमिशन मांगितली, 3 वर्ष कंटिन्यू ती परमिशन मांगल्यानंतरही सुद्धा आत्तापर्यंत तो परमिशन भेटली नाही. शिवभक्तांनी तो पुतळा स्थापित केला आणि 4 दिवसानंतर या ठाकरे सरकार जे आदरणीय बाळासाहेब ठाकरे होते शिवाजीवर कोणी बोललेला त्यांना बर्दाश्त होत होत ना, पण आज त्यांचे सुपुत्र जे CM च्या पदावर या महाराष्ट्रामध्ये बसलेले आहे त्यांच्या राज्यामध्ये त्यांचेच इथे ज्या शिवाजी महाराजांच्या नावाने मतदान मागते या महाराष्ट्रामध्ये आज त्या शिवाजी महाराजांनी ज्यांनी या महाराष्ट्र घडून आणलेला त्या महाराजांसाठी पुतळ्या बसवण्यासाठी परमिशन परवानगीनी मागतात आहे. आणि रात्री जाऊन त्या शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला उचलतात आणि अशी कारवाई करता, महिलांना गड्ड्यामध्ये टाकतात आणि पुरुषाचे कार्यकर्ते आणि जे शिवभक्त त्यांना गाड्यामध्ये टाकतात आणि जेलामध्ये नेतात. अशा महाराष्ट्र आमच्या आज उरलेला, आज आमचा महाराष्ट्र या परिस्थितीमध्ये उभा आहे जिथे लोकप्रतिनिधींना या पुतळ्यासाठी भांडावं लागून राहिला. ज्या महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांमुळे आम्ही आज जिवंत आणि महाराष्ट्र घडला त्या महाराजांच्या स्थापनेसाठी, त्या महाराजांच्या पुतळ्याच्या स्थापनेसाठी एवढी मोठी लढा या महाराष्ट्रामध्ये द्यावं लागलं. महाराज, माझा महाराष्ट्र कुठे चालला आणि कुठे गेले आदरणीय बाळासाहेब ठाकरे साहेबांचे विचार आणि कुठे गेले त्यांचे आदर्श, हा सगळं कुठे कुठे गेला, शोधण्यानं भेटून नाही.